सावल्यांचा खेळ. वेड्या वाकड्या सावल्या. वेड्या वाकड्या सावल्या विचारांच्या भोवऱ्यात गुरफटलेल्या, कधी उजेडाचा पाठलाग करत तर कधी काळोखाच्या मिठीत हरवलेल्या. सावल्या चालतात मागे पुढे, सावल्या चालतात मागे पुढे, पण कधीतरी पडतात दूर कुठे. कधी त्या पसरतात जमिनीवर हळूवार, तर कधी उभ्या राहतात भिंतीवर सरळ. काळ्या करड्या छटांनी भारलेल्या, काळ्या करड्या छटांनी भारलेल्या पावलांचा मागोवा घेत फिरतात. सांगत राहतात अनामिक कथा मौनांच्या गाठींनी अडकलेल्या. त्या सावल्यांचा थांग लागत नाही, त्या सावल्यांचा थांग लागत नाही. दिवस असो वा रात्रीचा काळोख, नेहमीच असतात त्या साक्षीदार आयुष्याच्या प्रत्येक वळणावर. कधी त्या चालतात वाट दाखवत, कधी त्या चालतात वाट दाखवत, जणू विश्वासाचा प्रकाश बनून. कधी हरवतात अनोळखी वळणावर, विसरलेल्या स्मृतींच्या मागून. कधी त्या सांगतात भूतकाळांचे किस्से, कधी त्या सांगतात भूतकाळांचे किस्से, तर कधी भविष्याच्या पडछायात हरवतात. जणू त्या आहेत आरसा, पण त्यांचं गूढ कधीच उलगडत नाही. सावल्या सांगतात जगण्याचा अर्थ, सावल्या सांगतात जगण्याचा अर्थ, कधी स्पष्ट कधी गोंधळलेला. जणू त्यांच्यात सामावलेलं असतं एक मौनाचं हरवलेलं गाणं. त्या सावल्यांचा थांग लागत नाही, त्या सावल्यांचा थांग लागत नाही, की त्या आहेत फक्त भ्रमाचा खेळ. जगण्याच्या प्रत्येक वळणावर त्या होतात काळोखाचा न संपणारा मेळ, त्या होतात काळोखाचा न संपणारा मेळ.